सावंतवाडी तालुक्यातील माडखोल खळणेवाडी इथं 11 केव्ही विद्युत पोलचं काम करताना कुडाळ महादेवचे केरवडे येथील 30 वर्षांचे रुपेश अनंत डांगे यांचा शॉक लागून अपघात झालाय। पोलवरून खाली कोसळून त्यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाली आहे। उपचारासाठी उपजिल्हा रुग्णालयात दाखल केल्यानंतर काही वेळात त्यांचं निधन झालं। तालुक्यातील माडखोल येथे विद्युत पोलचं काम करण्यासाठी तो युवक गेला होता। कंत्राटदाराकडून पोल उभारण्याचं कंत्राट घेण्यात आलं होतं। मयत युवक हा कंत्राटदाराचा कामगार होता। विद्युत पोलावर काम करण्यासाठी तो चढला असता विजेचा झटका त्याला लागला। इन्सुलेटर बदलण्यासाठी तो पोलवर चढला होता। यावेळी अचानकपणे शॉक लागल्यानं तो जमिनीवर कोसळून गंभीर जखमी झाला। ही घटना 4च्या सुमारास घडली। तिथे उपस्थित सहकारी कामगारांनी त्याला उपजिल्हा रुग्णालयात दाखल केलं। त्याच्यावर उपचार सुरू होते। अधिक उपचारासाठी गोवा बांबू इथं त्याला हलवण्यात येत होतं। मात्र उपचार सुरू असतानाच रक्ताची उलटी होऊन त्याचं दुःखद निधन झालं। घटनेची माहिती मिळताच पोलीस, महावितरण अधिकारी, ठेकेदार यांनी रुग्णालयात धाव घेतली होती। त्याच्या निधनानं डांगे कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलाय। सर्वत्र हळहळ व्यक्त केली जाते। पोलीस ठाण्यात रात्री उशिरापर्यंत पुढील सोपस्कार पार पडले। आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल।